आज आपण आरोग्यवर्धक पौष्टिक असे मुगाचे डाळीचे साधेसुधे वरण बनवणार आहोत। तर मग सुरुवात करूया। त्यासाठी इथे मी 1 वाटी मूग डाळ 15 ते 20 मिनिटे पाण्यामध्ये भिजत ठेवली होती। आता आपण डाळ बनवण्यासाठी फोडणीसाठी 1 चमचा भरून तेल तापत ठेवले आहे। त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे, 7 ते 8 पाकळ्या बारीक चिरलेला लसूण, 2 हिरव्या मिरचींचे बारीक केलेले तुकडे टाकून थोडेसे लालसर होईपर्यंत परतवून घ्या। आता 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, पाव चमचा हिंग टाकून परतवून घ्या। आता फोडणीत धुतलेली मूग डाळ व पाव चमचा हळद टाकून छान हे मिश्रण परतवून घ्या। डाळ व्यवस्थित परतवल्यानंतर 2 ग्लास पाणी यामध्ये टाका व चवीनुसार मीठ घालून चांगले ढवळून घ्या। मध्यम आचेवर याला 1 उकळी येऊ द्या। उकळी आल्यानंतर यावर अर्धवट झाकण ठेवून ही डाळ 10 मिनिटं शिजवून घ्यायची। गॅस मात्र अगदी मंद ठेवायचा, नाहीतर यातले पाणी ओतू जाईल। सॉरी, यावर झाकण ठेवून काढलेला व्हिडिओ माझ्याकडून गहाळ झालेला आहे, पण तुम्ही मात्र याच्यावर अर्धवट झाकण ठेवूनच ही डाळ शिजवा, म्हणजे ही पटकन शिजते। अवघ्या 10 ते 12 मिनिटांनंतर आपली डाळ शिजून आता तयार झाली आहे। आता गॅस बंद करायचा व वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची। मग तुम्हाला कशी वाटली आपले ही मुगाच्या डाळीचं पौष्टिक वरण? तर मग तुम्हीही बनवून बघा व माझा आजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या क्षुधा रेसिपीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा। धन्यवाद।